बाबा बाबा उठ रे. तवळ दुखून जागेतस किती केलरी उठे नमुरे. स्कूलावरचा वेळ जात रे मारया. उठ रे. एक 5 मिनिट राब गो अम्मा. हांव एक चूर न्हिदत गो. आता निदत म्हण हट करत मग त्यांची रात्री निदोचे दाय नव्हे. धिंगडी घालचे टीव्ही पळोचे आणि तू उदल्ले वाजूच बरोच आणि तू काय नामो. आता सकाळवरे अशी करत तू स्कूला वेळ दल म्हणू मगिरी एका पायी अंत तू. उठ रे उठून वगोगी रेडी दा. गोंडी पळे तवळीची नावनु खाण खत्तस. तुक्कू मात्र उठाचे दाय नव्हे. अम्मा 5 मिनिट म्हणला नाही गो. कसले गो कर कर करतस. सुरेखा पळ करपले म्हणके वास येतस पळे कसं म्हण पळते. अय्यो पळ करपतस वे. होय चल मका जीव खत्ता. रात्री साबितर नित्याना सकाळ उठेना है न मन जीव खत्त मका. पळेत माई ओलीवर तंडुंग्या नैलरी अनिकी निद्दला पळेती. 2 थप्पन जगेत पळेत का. हाव तक जगेत गो तू वस वसरी वस. बाबा ए बाबा अनिकी नीदेत्वे चरडा. निद्दिरे देवा हाव तुके चंद कहाणी सांगता येते. होई वे हळे मा तू मग काणी सांगतवे. हा हा दाय दाय थोडे मा तू काणी सांग. हाव अशी निद्दन ऐकता. एक गावांतू एकलो गद्द हुडीतला सिल्के मळरी रैता. तगे लगी 2 म्हशी सिल्के. ते म्हशी असत पळे आळसी मळा आळसी कै. एकडे बसलरी उठोचे ना सिल्के तुझे पशी कडे सिलिंग पळतनी. कसन हळे मा हाव तिथले अळसिवे कसन तू अशी सांगचे. नाही रे पुता अशी एक उतर सांगिले आळसी मळा आळसी सिल्के ते. एक पंता तो गद्द हुडीतलो ते 2 म्हशी घेऊन गद्द हुडीत असताना ते म्हशी मुखारी वचना सिल्के तंगतंगल मध्येन तू उलेता असते सिलिंके. तद्ना रैतक तक हई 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 म्हण सांगून सांगून पूरदलके. कडेर कसं केलके कोप येऊन तक केक पट्टनी मारलके. हळे मा मग कसलक मारले तू. हो तुक मारले वे पुता हावे. हाव कहाणी सांगताना ते रैतन ते म्हशी कशी मारले म्हण दाखवलेल रे पुता. हो तुक लागले वे पुता सॉरी ते. हा मागिरी तशी एक पेट्ट पडले नव्हे त्यात एक म्हशी मळली काही. हा होई रे खंकी एक पेट्ट मारल्यावरी शब्द तलबू रे मळके त्यात अनेक म्हशी. हा होई रे माका ऐकला बा खई ऐकल म्हणू कळताना मळके. तशी थोड्या वेळांतू तो रैतास पळे गद्द हुडीतलो तो अनेक पेट्टो म्हण मारत काही. तदाना ते म्हशी म्हणत काही हा हे पेट्टू हंगा खेकी लगी ऐकल म्हणके असमुरे म्हणत काही. त्यातना अनेक म्हशी वई वई हंगा खेकी लागतस म्हणत काही. तशी चनी थोड्या वेळात के रैता कत्त मस्त कोपेत काही त्यातनाची के जोर दावण म्हण मारत काही. होळे मा तू काणी सांगत म्हण माक मारतस कसन होळे मा तू. हो तुक्क मिगेल पेट्टू लागतस वे पुता. राब राब ते काणी आणि के भारी इंटरेस्ट अस. हा मागिरी तशी चिदलतद ना तो रैतक मस्त कोपेत के इतले मारलरी हे आणि के मुखारी वतनात म्हणू आणि एक पेट्टू जोरान म्हण मारत के दोघां काही. तदाना ते दोन्ही म्हशी म्हणतात की ना रे हे पेट्टू आमका पडलेल वरी अस आमकाच रे हे पेट्टू म्हणतात काही. होळे मा तुगेल काणी कसं नाही दाऊच म्हणून हावे तवळ दुखून तू मका पेट्टावैर पेट्टू मारतस कसन होळे मा तू. हे काणी केतन मुखार वत सांग. राब रे देवा आणि थोडे काणी अस ते ऐकू येतोय इथे. तद्ना तंका हो आमका मारतस हो म्हण दिसत काही. हा हे 2 म्हशी इतले पेट्ट खालरी आणि के हन्नी मुखार वचक पळे नती. राब हंका करता म्हण सांगून बल गानो.
राब राब होळे मा हांव उठून व्हरता ताणी बल घालून ते म्हशीक मारली म्हणून तूं म्हाका नी सम मारचस हांव हांग न्हिदोच पशी वगी वगी उठून स्कुला वच्चे लायक हय अब्बा तुगेल काणी पुरो तूं मारचे पुरा बा राब रे पुता आणि थोडे काणी असरे ऐकू येत असेल मरे तू तुक्का तुगेल काणीक होड नमस्कार होळे मा हांव वता हांवें आमगेल बाबा जागोच्याक कसन आयडिया केल म्हणून तुम्ही पळयलींत नवे हे आयडिया तुमका इष्ट जाल्ला रे मस्त लाईक शेअर सबस्क्राईब करा ती ते आणि तुमगेल चेडवांक जागोच्याक हे एकचूर यूज जायत की म्हणून कशें आशिल्लें म्हणून कमेंट्सान तिरसी येती ते आम्ही आणि अनेक व्हिडिओंत मेळटा ती धन्यवाद सगळ्यांनी चेडवांक नितकोलोच्या काणी सांगला रे आमगेल होळे मा जागोच्या काणी सांगतस